मीन रास 2024 खूप छान जाणार आहे. आर्थिक लाभ होणार आहे, पैसा येणार आहे तुमच्याकडे. नोकरीत आता बऱ्यापैकी तुम्ही स्थिर स्थावर झालेला आहात, त्यामुळे नोकरीतून सुद्धा तुम्हाला फायदा आहे. लग्नाचे योग येत आहेत, संततीचे योग आहेत मे नंतर थोडेसे प्रबळ योग आहेत, त्याच्यामुळे मी मे नंतर सांगतोय. एकूण 2024 तुम्ही पकडून चाला. दुसरी गोष्ट, बहीण भावंडांशी संबंध चांगले राहतील. जर गेल्या काही महिन्यात वर्षात जर काही गैरसमज झाले असतील तर ते आता संबंध सुधारतील. मी हे ढोबळमानाने मीन राशीचं सांगतोय. प्रत्येकाची कुंडली वेगळी, ग्रहस्थिती वेगळी, त्यामुळे प्रत्येकाला हे तंतोतंत लागू होईलच असं नाही. या वर्षात तुमचे प्रवास होणार आहेत. धार्मिक स्थळी प्रवास होतील, थोडेसे लांबचे प्रवास होतील. काहींना परदेशी जायचं असेल तर चांगल्या संधी आहेत. नवीन शिक्षण घेण्यासाठी, नवीन काही तुम्हाला शिकायचं असेल तर चांगल्या संधी आहेत. सध्या तुम्हाला 7.5 चालू आहे, त्यामुळे आर्थिक गुंतवणूक सध्या करू नका. थोडीशी लांबणीवर टाका, किंवा जर करायचीच असेल तर नीट चौकशी करूनच गुंतवणूक करा. काहीशा गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध सुद्धा घडणार आहे, पण जे झालं ते झालं. जे होईल ते तुमच्या चांगल्यासाठी होतंय असं समजून पुढे चालत राहा. त्याच मागच्या भूतकाळात आठवून रडत बसण्यात आता सध्या काही अर्थ नाहीये. त्यामुळे एकूण ग्रहमान सगळं चांगलं आहे. 2024 खूप छान जाणार आहे. 7.5 असल्यामुळे शनिदेवाची उपासना करत जा. ऑल द बेस्ट.